करूळ घाटात दिंडवणे येथे ट्रक दरीत कोसळून बापलेकाचा मृत्यू झालाय। हा अपघात आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडला। यात कर्नाटक विजापूर येथील राजू प्रेमसिंग राजपूत व राहुल राजू राजपूत यांचा मृत्यू झालाय। पाहूयात। कर्नाटक येथून सिमेंट घेऊन येणाऱ्या ट्रकला करूळ घाटात अपघात झाला। चालक राजू राजपुता सिमेंट भरून वैभववाडी येथे येत होता। पहाटे 4:45ला तो व त्याचा सहकारी गोपाळ राठोडे गगनबावडा इथं चहापान करण्यासाठी थांबले होते। त्यानंतर दोघेही आपल्या गाड्या घेऊन वैभववाडीच्या दिशेने निघाले। करूळ घाटात दिंडवणे येथे 5च्या सुमारास राजू याचा ट्रकवरील ताबा सुटला आणि ट्रक सुमारे 400 फूट दरीत कोसळला। ही माहिती पाठोपाठ असणाऱ्या गोपाळ राठोड या ट्रक चालकानं आपत्कालीन यंत्रणेला दिली। कंट्रोल रूमवरून ही माहिती वैभववाडी पोलिसांना समजली। त्यानंतर पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, उपनिरीक्षक उल्हास जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक फखरुद्दीन आगा, हवालदार संदीप कांबळे, पोलीस नाईक उद्धव साबळे, सूरज पाटील, अजय बिल्पे, मोहन राणे, किरण मेहते, हरीश जायभाय, रणजित दबडे, किरण कांबळे हे घटनास्थळी पोहोचले। त्यांच्यासोबत सह्याद्री जीव टीमही पोहोचली। त्यांनी दरीत उतरून अपघातग्रस्ताचा शोध घेतला। ट्रकमधील दोघेही बापलेक सिमेंटच्या ढिगाखाली अडकले होते। त्यांना बाहेर काढले असता दोघेही मृत अवस्थेत होते। घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनी भेट देऊन माहिती घेतली। या अपघातानंतर कर्नाटक येथून मृतांचे नातेवाईक पोलीस स्थानकात आले होते।